ठिकाणी तलाठी ग्रामसेवक माझ्या माहितीप्रमाणे चांगल्या पद्धतीचं काम करत असते, बरोबर ना? करतात का? पण यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे आणि गावामध्ये जे काही तुम्हाला नियम जे काही अंमलबजावणी करायच्या त्या काटेकोरपणाने तुम्ही ह्या ज्या गोष्टी पाळल्या सगळ्यांनी तर ही चेन आपल्याला तोडता येईल, खंडित होईल, आलं लक्षात? त्यामुळे थोडंसं सगळ्यांनी काही गोष्टी पाळणं आवश्यक आहे. काही तुमच्या सूचना असतील काय असेल तर सांगा. नंदुशेठ हां आहे का सूचना? काय आबा, एक प्रॉब्लेम असा आहे की गाव लॉकडाऊन आहे आणि इथून वाळू रात्री जाते. ग्रामस्थांनी पण आपल्याला मदत करायला पाहिजे. 100% मी तुम्हाला 4 फोन केले होते, तुम्ही काय फोन घेतला नाही मला. काहीतरी नाही, रात्रीचं केलं होतं मी तुम्हाला फोन केला. काय होतं की गाव जर लॉकडाऊन होत असेल ना तर लॉकडाऊनचा अर्थ काय होतो की पूर्ण गाव लॉक व्हायला पाहिजे, ग्रामस्थासाठी नाही पाहिजे.